कदम ॲग्रो फार्म या यूट्यूब चॅनेल मध्ये आपले स्वागत। तसेच आमच्या चॅनेलला सबस्क्राइब करण्यासाठी चॅनेल समोरील बेल आयकॉन दाबून सबस्क्राइब करा। धन्यवाद। नमस्कार मित्रांनो, कदम ॲग्रो फार्म्स या यूट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे। तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओचं थंबनेल बघितलंच असेल। तर ह्या उस्मानाबादीच्या आणि काठेवाडीच्या काही क्रॉस पिल्लई आहेत आणि शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत। तर मित्रांनो, जवळजवळ 19 शेळ्या आहेत उस्मानाबादीच्या आणि त्यांना आता नवीन काठेवाडी काय क्रॉस करून सुद्धा प्रोडक्शन तयार झालेलं आहे, पण ती लहान आहेत। तर मित्रांनो, ज्या मोठ्या शेळ्या आहेत उस्मानाबादीच्या त्या 19 शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत। हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल। बंदिस्तमध्ये अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये आहेत। तर तुम्ही स्वतः येऊन बघू शकताय की अशा जर तुम्हाला खात्रीशीर आणि जर जातीवंत शेळ्या जर पाहिजे असतील, त्यातील काय बोर क्रॉसचे सुद्धा पिल्लं आहेत। तर मित्रांनो, जर कुणाला हवे असतील तरी तुम्ही त्यांच्याबरोबर संपर्क करू शकता। तुम्हाला व्हिडिओच्या आधीमध्ये त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मिळेल, म्हणजे व्हिडिओच्या लास्टमध्ये मिळतो। तुम्हाला त्यांचा संपर्क क्रमांक दिले जाईल, त्यांचा ॲड्रेस तुम्ही त्यांच्याबरोबर कॉल करून त्यांना विचारू शकता। आणि हा यांचा फार्म अतिशय म्हणजे बंदिस्तरित्या आणि चांगल्या प्रकारे चालवला जातो। तर मित्रांनो, त्यांनी सर्व सोयी केलेली आहे, त्यांच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत। आणि मित्रांनो, जरी अजून जर शेळी पालनासंदर्भात इतर कोणत्याही जरी अडचणी असतील तरी तुम्ही आमच्याबरोबर संपर्क करू शकता। कदम ॲग्रो फार्ममध्ये नवनवीन लोकांना जी ट्रेनिंग किंवा प्रशिक्षण किंवा माहिती दिली जाते। आणि मित्रांनो, कसं आहे, शेळी पालनामध्ये इतर कोणत्याही जरी अडचणी असतील तरी तुम्ही संपर्क करू शकता। आणि हा जो लॉट आहे हा अखिल पाटील साहेब आहेत, त्यांच्या विक्रीसाठी आहे। तर मित्रांनो, तुम्ही त्यांच्याबरोबर संपर्क करा, ते तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील व जातीवंत शेळ्या देतील। तर मित्रांनो, जर कुणाला जर पाहिजे असतील तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याबरोबर संपर्क करा। आणि हा ॲड्रेस त्यांचा आता बेळगावमध्ये आहे, बेळगावच्या खानापूर या ठिकाणी आहेत। तर मित्रांनो, जर कुणाला हवे असतील तर तुम्ही त्यांच्या सरांच्या बरोबर संपर्क करा, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे। त्यांना रेट काय मी व्हिडिओमध्ये सांगत नाही मित्रांनो, तुम्ही त्यांच्याबरोबरच बोलून तुमचं काय असेल ते ठरवून घ्या आणि मित्रांनो खरेदी करा। आणि मित्रांनो, खरेदी विक्रीचे व्यवहार हे आपल्या चॅनलवर होत असतात, म्हणून मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा। जर इथपर्यंत व्हिडिओ बघितलाय तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। जय हिंद, जय महाराष्ट्र।